मम्मी मम्मी हा, तू रेडी आहेस? अरे वा, मी म्हटलं काय काही नाही म्हणून. मी पहिली रेसिपीची तयारी केली आहे, म्हटलं तू येतोय का नाही. आज पहिले रेसिपी दाखवते, काय काय घेतलं साहित्य. नमस्ते कोण बोलणार? हा, नमस्ते. आज पप्पू रेडी आहे एकदम. मी म्हटलं काय पप्पू बनवतोय का नाही, सांगितलं रेसिपी बनवायला घे मम्मी. आता साहित्य दाखवते. हे 3 बटाटे घेतले आहे, शिजवून घेतले चांगली साल काढून. त्यासाठी हे थोडंसं मीठ घ्यायचं आहे. हे थोडं आहे ना 2 मिरची घेतल्या, 2 पाकले लसणीचे घेतले, बारीक कापून आहे ना असे जरा चेचून घेतले. हे अर्धा चमचा जिरा आहे. आणि हे आहे ना गव्हाचं पीठ आहे. हे तेल आहे. हे गव्हाचं पीठ एवढं नाही लागणार आहे, आपल्याला जेवढं बटाट्यामध्ये लागणार आहे ना मिक्स करायला, गोळा करायला, तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, ही बटाटी पहिले किसणीवर किसून घेते. रेसिपीचं नाव नाही सांगितलं, काय बनवणार आहे? हा, रेसिपी बनवणार बटाटा पुरी. मग हे बटाटी या किसणीवर आहे ना ते किसून घ्यायची. आपण किसून घेतली ना मग त्याच्यात गुटल्या राहत नाही, कारण आपल्याला आहे ना पुऱ्या लाटायच्या आहे. बटाटा असं किसून घेतलाय. आता याच्यामध्ये आहे ना मीठ घ्यायचं चवीप्रमाणे. मीठ असं चवीप्रमाणे घ्यायचं, कारण याच्यामध्ये आहे ना आपल्याला गव्हाचं पीठ पण मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये हे जिरं, मिरची आणि लसूण घेतली थोडीशी, म्हणजे 2 पाकळ्या लसूण घेतल्या आणि 2 मिरची घेतली. आता याच्यामध्ये जेवढं आपल्याला पीठ लागेल ना तेवढंच घ्यायचं. आपण चपातीला पीठ घेतो ना तसाच गोळा करायचा आहे, याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं आहे. बटाटा पुरी म्हणजे आहे ना नुसते बटाट्याच्याच पुऱ्या, म्हणजे ते कसे वळायला पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये पीठ मिक्स करायचं. हे असं चांगलं पीठ आहे ना मळून घ्यायचं. आपण कमी कमी पीठ घ्यायचं. आता मला कसा अंदाज होता म्हणून मी एकदमच पीठ घेतलं बटाट्यामध्ये. आपण थोडं थोडं करून घ्यायचंय. बरोबर झालंय, एकदम घट्ट गोळा झालाय. आता याला आहे ना थोडंसं हाताला तेल लावून आहे ना जरा गोळा आहे ना नरम करायचा. चांगला आहे ना जोर लावून मळून घ्यायचा. मस्त छान गोळा झालाय. आता आहे ना छोटे छोटे आपण पुऱ्या करायच्या आहेत, तेवढे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. नाही तर आपण काय करतो, चपात्या लाटतो, चपात्यासारख्या गोल लाटतो आणि आपण वाटी मारतो ना, तसं नाही याचं करायचं आहे. असे छोटे छोटे गोळे घ्यायची करून. सर्व असे गोळे तयार करून घेतले आहे. आता याच्या मी पुऱ्या लाटते. अशा गोळीला पीठ लावून छोटे छोटे पुऱ्या लाटायच्या. त्या पुऱ्या कशा एकदम हलक्या हाताने लाटायची, कारण ते पीठ आहे ना पसपशीत असतं ना, त्याच्यामध्ये बटाटी आहे. आपण जोर लावून लाटलं ना तर ते पुऱ्या कशा चिपकणार पाटालाच. पीठ लावायचं थोडं थोडं आणि असं हलक्या हाताने दाबायचं, असं गोल गोल करायचे असे. सगळ्या पुऱ्या करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पुऱ्या आहे ना आपल्याला लाटणीने लाटायला नाही जमलं ना तर असे हाताने गोल करायचे, कारण ते पीठ आहे ना पसपशीत असतं आणि हे चांगले गोल येतात बघा. असे पण आपण करू शकता, पण जरा असे पातळ करायचे.
लाटण्यापेक्षा असे थापूनच घ्यायचे म्हणजे आपले लवकर होतील. हे सगळे पुऱ्या मी आता असे करून घेते आणि तुम्हाला तळून दाखवते. गॅस पेटवलाय आणि तेल पण तापत ठेवलंय. तेल तापलंय आता मस्त. तेल तापला ना की आपण गॅस आहे ना थोडा मीडियम करायचा, कारण तेल तापलेला असतो. आणि हे पुऱ्या सगळे लाटून घेतले. आता एक एक करून आहे ना तेलामध्ये तळून काढायचे. असे चांगले आहे ना पुऱ्या, असे चांगला कलर येईपर्यंत थोडा भाजून घ्यायचं. आणि आता आहे ना आपण गॅस फास्ट करायचा, कारण पहिला तेल तापलेला असतो ना, म्हणून गॅस मीडियम करायचा. सर्व हे आता अशी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. बटाटा पुरी एकदम मस्त छान झाली आहे. असे तुम्ही पण बनवा आणि मुलांना असे शाळेत वगैरे म्हणजे असं टिफिनला आपण जॉबला जात असाल तर असे पुऱ्या करून घेऊन जायचे. सॉस बरोबर, चहा बरोबर, भाजी बरोबर सुद्धा खाऊ शकता.